मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं बी एफ विनर या यूट्यूब चॅनलवर एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत। शिक्षक पात्रता परीक्षेपासून शिक्षक भरतीपर्यंतचं प्रत्येक महत्त्वाचं अपडेट वेळेवर प्राप्त करण्यासाठी चॅनलला जर अद्यापही सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। खासगी संस्थांवरील शिक्षक भरतीसुद्धा पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच करण्यात यावी असा शासनाचा जीआर आहे, तरीसुद्धा खासगी संस्था परस्पर शिक्षकांची भरती करत आहेत, त्यामुळे साहजिकच आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे की खाजगी संस्था पवित्र पोर्टलच्या बाहेर पडलेल्या आहेत का। त्यानंतर इंग्रजी माध्यमाच्या शाळांवर शिक्षक म्हणून रुजू होण्यासाठी सुद्धा TET ची अट टाकण्यात आलेली आहे का, आणि नसेल तर का नाही, सविस्तर घेऊया जाणून प्रस्तुत व्हिडिओच्या माध्यमातून। नवीन सत्रासाठी मुलाखती सुरू, TET च्या बंधनाने शिक्षक अडचणीत। शासनाने शिक्षकांकरता शिक्षक पात्रता परीक्षेचे बंधन घातलेले आहे, परंतु 2013 पासून आतापर्यंत झालेल्या TET च्या गैरप्रकाराचा गोंधळ अद्यापही संपलेला नाही, त्यामुळे खासगी शाळांवरील नवीन शिक्षक भरतीबाबत संभ्रम निर्माण झालेला आहे। सध्या नवीन शैक्षणिक सत्रासाठी मुलाखती सुरू असून TET च्या बंधनाने शिक्षक अडचणीत सापडलेले आहेत। 2 वर्षांच्या नंतर या नव्या शैक्षणिक सत्रामध्ये शाळा सुरळीत सुरू होणार असल्याने शैक्षणिक संस्थांची तयारीसुद्धा जोरात सुरू आहे। 2 वर्षांमध्ये अनेक शैक्षणिक संस्थांनी शिक्षकांची पदे कमी केली होती, परंतु आता पुन्हा नव्याने जोमाने शिक्षक पदभरती प्रक्रिया सुरू केलेली आहे। यावर्षी प्रत्येक शाळा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे प्रवेश घेण्यासाठी धडपड करीत आहेत, तसेच गुणवत्तापूर्ण शिक्षकांना शैक्षणिक संस्थांची पसंती राहत आहे। प्रत्येक खासगी शाळा कॉन्व्हेंटमध्ये नवीन शैक्षणिक सत्रासाठी शिक्षकांच्या मुलाखती घेण्याचा सपाटा सध्या सुरू आहे, परंतु शिक्षक पात्रता परीक्षेतील गैरप्रकारामुळे अनेक उत्तीर्ण असलेल्या शिक्षकांच्या पात्रतेवरसुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे, त्याने अनेक उमेदवार खासगी शाळेवरील मुलाखतीसाठी जाऊ शकत नाहीत। TET मधील गैरप्रकारामुळे शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांनासुद्धा शाळेवर मुलाखतीसाठी अडचणी येत आहेत। शैक्षणिक संस्थानिहाय बदलतात नियम, खासगी शाळांमध्ये शिक्षक भरतीच्या संदर्भात शैक्षणिक संस्थांनी या नियम बदलत आहेत। काही शाळांकडून TET पात्र उमेदवारांनाच प्राधान्य देण्यात येत आहे, तर काही शाळांमध्ये DED BED झालेल्या उमेदवारांची सुद्धा नियुक्ती करण्यात येत आहे। प्रत्येक शैक्षणिक संस्थांनी शिक्षक भरतीचे आपले वेगवेगळे नियम लावलेले असल्याने उमेदवारांची गोची झाली आहे। तर आपला महत्त्वाचा प्रश्न आहे की खासगी संस्थांना शिक्षक भरतीचा अधिकार नसताना संस्था भरती कशा काय करत आहेत, तर पवित्र पोर्टलचा काही ताळमेळ नाही। शिक्षक भरती कधी होणार याची काही शाश्वती नाही। 2017 शिक्षक भरतीमध्ये अनेक संस्थांनी बिंदू नामावली अपूर्ण असल्याकारणाने पोर्टलला जाहिराती दिल्या नाहीत, आणि आता आपल्या शाळांवर शिक्षकांची कमतरता असल्यामुळे आपल्या शाळेची पत राखण्यासाठी, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात अर्थातच एका शैक्षणिक वर्षासाठी खाजगी संस्थांवर शिक्षक भरती केली जात आहे। त्यानंतर कॉन्व्हेंटवरसुद्धा TET उत्तीर्ण शिक्षक असावेत असा शासनाचा आग्रह आहे, परंतु या संस्था स्वयं अर्थसहाय्यित असल्यामुळे शासनसुद्धा येथील शिक्षकांच्या अर्हतेबाबत उदासीन आहे। परिणामतः ग्रॅज्युएट झालेले, DED किंवा BED झालेले, किंवा ज्यांच्या शिक्षणाचा अध्यापनाशी काहीही संबंध नाही असेसुद्धा शिक्षक आपल्याला कॉन्व्हेंटवर शिकवताना दिसतात, तर कुठेतरी हे थांबायला हवे। आपल्यालासुद्धा या संदर्भात काय वाटते कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका। शिक्षणाधिकारी किशोर पागुर यांचं मत या संदर्भात काय आहे, जिल्ह्यात खाजगी शाळा किंवा कॉन्व्हेंटमध्ये शिक्षकांची नियुक्ती करण्यापूर्वी त्यांची पात्रता तपासणे आवश्यक आहे। शिक्षक पात्रता असलेल्यांची नियुक्ती खाजगी संस्थांवर केली जाऊ शकते। त्यानंतर दत्तात्रय लहाने संस्थाध्यक्ष आहेत, TET उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाते, परंतु शासनाचे असे काही बंधन नाही, त्यामुळे DED BED झालेल्या शिक्षकांची मुलाखतीदरम्यान संस्थेकडून एक पात्रता परीक्षा घेतली जाते। त्या परीक्षेतून त्या उमेदवारांची गुणवत्ता बघितल्यानंतर त्यांची शिक्षक म्हणून नियुक्ती केली जाते।